या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आंगणेवाडीत उसळला भाविकांचा जनसागर। सीएम शिंदे, केंद्रीय मंत्री राणे यांची भराडी देवीच्या जत्रोत्सवाला उपस्थिती। आणि अच्युत सावंत भोसलेंचा कोकण साध लाईव्हच्या कोकण रत्न पुरस्कारानं सन्मान। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन। आजच संपर्क साधा। डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92। वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत। कार्यकर्त्यांची 100% एक्झॅक्ट गॅरंटी असलीच पाहिजे, परंतु याबाबत निर्णय देश पातळीवरती आणि राज्य पातळीवरती जे प्रमुख नेते ते घेतील। लवकरात लवकर कळेल आपल्याला कोण उमेदवार होतो। राणेसाहेब इच्छुक असतील चांगलंच आहे, त्यांना उमेदवारी मिळावी याच्याकरता माझ्या शुभेच्छा देतो। प्रत्येक पार्टीशीच बोलतो तुम्हाला मी, प्रत्येक पार्टी ही महाविकास युतीमधले प्रत्येक घटक मंडळाने ज्या ठिकाणी आपलं वर्चस्व आहे तो बघायचा प्रयत्न करणारच आहे। कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी फक्त अंगणवाडीची जत्रा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्हचं YouTube चॅनल। साडी असो व ड्रेस मटेरियल, सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली। सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर। साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल, 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा। कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी। सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव। कॉन्टॅक्ट 9341 11 4777 आणि 9980 24 1155। लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील भराडी मातेच्या जत्रोत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली। भराडी मातेचं दर्शन घेतलं। यावेळी त्यांच्या सोबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योग मंत्री उदय सामंत, रवींद्र फाटक, निलेश राणे उपस्थित होते। यावेळी पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे काय म्हणाले पाहूया। काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा, काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा। गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा। गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा। कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी। हो कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी। प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा, प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा। गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा। शेतकरी, कष्टकरी, शेतकऱ्यांवर, बळीराजावर आलेलं संकट दूर हो, त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे। या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला सुखी, समृद्धी, संपन्न, आनंदी कर
बाकी दुसरं काही मागण्याची आवश्यकता नाही. एक सेवक म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे. ती संधीचं सोनं करून लोकसेवा, जनसेवा, राज्याचा विकास सुरू आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीतील भराडी देवीची जत्रा होते. भाविकांसोबतच राजकीय नेत्यांची मांदियाळी आंगणेवाडीत असते. या निमित्तानं प्रशासनाकडून संपूर्ण मंदिराला फुलांच्या सजावटीसह आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसराची हीच विहंगम दृश्य पाहूया ड्रोनच्या नजरेतून. काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा, काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा. नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. हो कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा, प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आंगणेवाडीच्या जत्रोत्सवासाठी एसटी प्रशासनाकडूनही नियोजन करण्यात आलंय. जत्रेला जाण्यासाठी कणकवली बस स्थानकात गर्दी दिसते. कोकणामध्ये सर्वात मोठी जत्रा म्हणून समजली जाणारी आंगणेवाडी जत्रा ही आज आहे आणि या जत्रेसाठी महाराष्ट्रातून लाखो भाविक येत असतात. आपण आता या भाविकांची गैरसोय होऊ नये तशाच पद्धतीने एसटी प्रशासनाने ही चांगली सोय केली आहे. कारण कणकवली बस स्थानकात आपण कणकवली बस स्थानकात भाविकांनी रांगा लागल्या आहेत. दरवेळी ह्या मोठ्या संख्येने भाविक ह्या कणकवली आगारातून जात असतात. आपण पाहतो आहोत की मोठ्या रांगा लागल्या आहेत आणि यासाठी एसटी प्रशासनाने आपण ही जी सोय केली आहे, जे लोक येतील इथे रांगेत राहतील त्यांना एसटी प्रशासन लगेच ताबडतोब गाडी उपलब्ध करून देईल आणि ती लगेच लवकरात लवकर आपल्या आंगणेवाडीपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने एसटी विभागाचं नियोजन आहे. आणि सर्वच आता आपल्याला सोबत कणकवली आगाराचे आगार प्रमुख आहेत, यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने एसटी विभागाचं नियोजन. पाटील साहेब नमस्कार. कसं नियोजन असे आंगणेवाडी निमित्त आपलं ह्या आंगणेवाडी यात्रेकरता एसटी प्रशासन पूर्णतः सज्ज आहे. एकंदर कणकवली आगारातून 27 बसेसद्वारे 200 फेऱ्यांचं नियोजन केलेलं आहे आणि पूर्ण जिल्ह्यातून एसटी विभागातून जवळपास 150 बसेसचं नियोजन आहे.
कोणत्याही परिस्थितीमध्ये भाविकांची गैरसोय होणार नाही आणि त्यासाठी पुरेसा वाहतूक व्यवस्था करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातून जाणाऱ्या वेगवेगळ्या फेऱ्या त्यांचीही व्यवस्था केलेली आहे. तसेच रेल्वेहून मुंबईवरून येणाऱ्या देखील प्रवाशांसाठी विशेष रेल्वे स्टेशनवरून डायरेक्ट अंगणेवाडीपर्यंतच्या फेऱ्यांचे नियोजन केलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रवाशांना गैरसोयीला सामोरं जावं लागणार नाही अशा पद्धतीचं नियोजन पूर्ण केलेलं आहे. सध्या किती भाविक येतील असा अंदाज काय? साधारणतः कणकवली तालुक्याच्यामध्ये जे काय आगाराचा या ठिकाणी आहे 28,000 प्रवाशांची शक्यता आहे आणि जवळपास 1.5 ते 2 लाख प्रवाशांची वाहतूक एकंदर जिल्ह्यातून होऊ शकते. मोठ्या संख्येने भाविक येतील आणि उत्कृष्ट पद्धतीचा प्रतिसाद एसटीला मिळतोय आणि त्यासाठी आपण तसं नियोजन केलेलं आहे. तरी भाविक प्रवाशांना माझी विनंती राहील की त्यांनी या आमच्या सोयीचा सवलतींचा पूर्णपणे त्यांनी लाभ घ्यावा. महिला सन्मान योजना, अमृत ज्येष्ठ नागरिक या प्रकारच्या ज्या मोफत सवलतींचा ज्या आहेत त्यांचा देखील त्यांनी लाभ घ्यावा. महिलांसाठी फक्त 30 रुपयाचं तिकीट आहे कणकवलीतून आणि ज्येष्ठ नागरिक आहेत त्यापैकी अमृत ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना पूर्णतः मोफत प्रवास आहे. या व्यतिरिक्त ज्या महामंडळाच्या सर्व सवलती आहेत त्या या ठिकाणी देण्यात येणार आहेत. त्यामुळे भाविकांनी सवलतीसह एसटीचा प्रवास करावा. कोणत्याही पद्धतीनं अवैध प्रवासी आणि असुरक्षित प्रवास न करता कुठल्याही अवैध मार्गाने प्रवास न करता एसटीच्या प्रवासाचा लाभ घ्यावा. निश्चितच हे होते पाटील आगारप्रभू. त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व योजना एसटी महामंडळाच्या आपल्याला मिळणार त्यामुळे एसटीचा प्रवास सुखकर आहे. पण आपण बघतोय की बहुसंख्य ज्या आता भाविक आहेत ते जे आहेत आणि इथे जे रांगा लागलेल्या आहेत आपण काही भाविकांकडून जाणून घेणार आहोत की बाबा कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय उत्साह आहे आपल्याकडे. सर्वच ठिकाणी या रांगा आहेत, जे भाविक आहेत ते आपण बघतोय. काय सांगणार, कसं वाटतं? हो पाय थकले आमचे, उभे राहून रांगेत राहून थकवायलो एकदम. हा लवकरच गाडी सोडा, आता खूप माणसं जमली आहे भाविका दर्शन. काय सांगणार, कसं वाटतंय? हो काय गाडी पाय दुखता तिथे उभे राहून लाईनीला, त्या गाडी वाट लवकर सोडा. आजी तुम्ही अंगणवाडी जाताय, कसं वाटतं अंगणवाडी जायला? काय कसं वातावरण असतं? हो लय गर्दी आहे, गरम पण लय होता आणि आमचे पाय पण उभे राहून तुम्ही. निश्चितच काही प्रवासी आहेत ते सांगतात की लवकरात लवकर एसटी प्रशासनाने की लवकरात लवकर गाडी सोडायला पाहिजे. एसटीची अशी नियोजन आहे की ज्यावेळी गाडी भरेल त्यावेळी गाडी निघते, त्यामुळे अशा पद्धतीने एसटीने लवकरात लवकर चांगल्या म्हणजे गाडीची व्यवस्था लवकरात करावी असे देखील भाविकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी एसटी प्रशासनाने जी सोयी सुविधा सवलती देत आहेत अशा पद्धतीने लवकरात लवकर एसटी देखील उपलब्ध कराव्यात अशी एक भाविकांची येथे मागणी आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. दोडामार्गात लवकरच अखिल भारतीय तालुकास्तरीय मराठी नाट्य संमेलन होणार आहे. सिंधुदुर्ग साहित्य आणि कला अकादमीचं आयोजन असणार आहे. पाहुयात याबाबतची पत्रकार परिषद. गावी आहेत, गावोगावात नाटकं होतात. कित्येक लोकांनी ही नाटकं करताना मोलमजुरी करून कुठची कामं करून वगैरे हे नाटकं करीत असतात. कारण आर्थिक पाठबळ हे कलाकारांना कधी मिळत नाही आणि अशा परिस्थितीत एक साहित्य संमेलन तालुकास्तरीय भरवायचं म्हटलं तरी देखील आर्थिक गरज भासते आणि ही त्याचे कोणतरी दाता असावा लागतो. आणि सुरेशभाईने ही जबाबदारी पेरल्यामुळे आम्ही पुढे पाऊल टाकलेलं आहे. गावागावात जे काही कलाकार आहेत ते दुर्लक्षित आहेत अशा 100 कलाकारांना एकत्र बोलून त्यांचं मान सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा अशी एक संकल्पना आहे. सिंधुदुर्ग साहित्य आणि कला अकादमी ही संस्था हे नाट्य संमेलनासाठी आयोजन करीत आहेत. यासाठी सुरेशभाई दळवी हे स्वागताध्यक्ष असतील. आमचे सचिव संदीप गवस हे सर्व लेवलवरची जबाबदारी सांभाळणार आहेत. सचिव म्हणून जे काही पाहुण्यांना बोलवणं, त्यांची देखरेख करणं, आयोजन करणं या सर्व गोष्टी
संदीप गवस करणार आहे. मी स्वतः कार्यवाह म्हणून ह्या जबाबदारी पेणार आहे. आणि आमचे मित्र गोविंद शिरोडकर आहेत, महाले आहेत, अशा प्रकारे जी काय माणशी क्षेत्रात योगदान दिलेल्या माणसांचं सहकार्य घेऊन आम्ही करणार आहोत. गणेश ठाकूरासारखे जे कलाकार, जे हौशी कलाकार असूनही आज व्यावसायिक रंगभूमीवर ज्यांनी पदार्पण केलंय, ज्यांनी इथे ओशाळा या नाटकाचे 50 प्रयोग केले, त्यांचा योग्य रीतीने सन्मान व्हावा यासाठी या साहित्य नाट्य संमेलनात त्यांचा योग्य प्रकारे सन्मान केला जाणार आहे. तसेच काही जे दुर्लक्षित आहेत कलाकार, त्यांच्या इथे सन्मान करून देणार आहेत. ह्याची साहित्य संमेलनाची रूपरेषा ही साधारण 1 दिवसाची असणं पहिल्यांदा आम्ही आता ठरवलं आहे भविष्यात. आणि त्याचवेळी जे काही नाट्य कलाकार ठीक ते महाराष्ट्रभरामध्ये देशाभरात होते, त्यांच्या मनात झालं की जिल्ह्यात ही नाट्य संमेलनं व्हावी. त्याचे री ओढून आम्ही आमच्या दोडामार्ग तालुक्यात अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन तालुकास्तरीय व्हावं यासाठी आमच्या मित्रमंडळींना बोललो. आणि आज सकाळी भाईंच्या सुरेश भाई या भागातील प्रत्येक कलेला म्हणा, प्रत्येक गोष्टीला उत्तेजन देतात, आर्थिक सहाय्य करतात. त्यांच्या समोर आम्ही आमची संकल्पना मांडल्यानंतर भाई म्हणाले, तुम्ही चला पुढे, आपण करू तुम्हाला ज्याप्रमाणे काय सहकार्य करायचं आहे. त्यांच्या शब्दावर विश्वास हे करून आम्ही सुरू करायचं नाट्य संमेलन भरवावं यासाठी बैठक बोलवली. आणि पत्रकार परिषद घेऊन अल्पावधीत सर्वांना कळावं यासाठी पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावर मोठीशी एक जबाबदारी टाकलेली आहे की तालुकास्तरीय हे 8-10 या आठवड्यातच आम्ही ते संमेलन करणार आहेत. त्याला आचारसंहितेचं कुठेही बंधन नाही, पण ते लागू नये म्हणून शक्यतो आचारसंहितेच्या पूर्वी हे नाट्य संमेलन होईल अशा प्रकारची दक्षता आम्ही घेणार आहोत. 1 दिवस हे संकल्पना आम्ही केलेली आहे. पहिला सत्र उद्घाटन, नाट्यदिंडी आणि उपस्थित मान्यवरांची भाषणं वगैरे होतील. दुसऱ्या सत्रात जेवण झाल्यानंतर, अल्पोहार जेवण झाल्यानंतर दुसरं चर्चासत्र ठेवलं जाईल. दोडामार्ग तालुक्यातील हौशी नाट्यभूमी, तिची आजची वाटचाल आणि त्याच्यावर तिला असलेलं भवितव्य यावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन चर्चासत्र होईल. आणि संध्याकाळच्या वेळेत ज्याप्रमाणे वेळेचं नियोजन होईल, थोडासा सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजन त्यात सोबत असतील, एक पातिक कार्यक्रम वगैरे नियोजन केले जाईल. तसंच उपस्थितांनी ह्याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी गोवा नाट्यभूमीतील भूमिकातील तज्ज्ञ असे उदय वैद्य एक नाट्य दिग्दर्शक आहेत, नाट्यलेखक आहेत, अशा त्या माणसांना निमंत्रित करण्याचं ठरलं आहे. तसेच पंडित आपले आचरेकर प्रतिष्ठानचे जे चांगल्या प्रकारे योगदान दिले त्यांनाही निमंत्रित करण्याचा मार्गदर्शनासाठी आमचे प्रयत्न चाललेला आहे. तशी चांगली दिग्गज माणसं इथे बोलावण्यात येणार आहे. या नाट्य संमेलनात तालुक्यात कोणत्याही राजकीय स्पर्श असणार नाही हे आम्ही आवर्जून सांगतोय. परंतु सर्व पक्षातील लोकांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. एवढंच नव्हे तर दोडामार्ग तालुक्यातील खेड्यापाड्यातील जे काही नाट्यकर्मी आहेत त्या सर्वांना निमंत्रित करण्याचा आमचा मानस आहे. इथे राजकीय स्पर्श या नाट्य संमेलनात असणार नाही. हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे. या पहिला प्रयत्न जर यशस्वी झाला नटराजाच्या कृपेने तर पुढच्या वेळी मोठं भव्य दिव्य असं नाट्य संमेलन होईल अशी अपेक्षा करतो. यावेळी उपस्थित असलेले बाह्य आता सांगणार आहे आपले विचार. प्रत्येक गोष्टी आपला दोडामार्ग तालुका दुर्लक्षित राहिलेला आहे आणि थोडंसं आपण जर थोडंसं त्याच्यामध्ये सहकार्य केलं आणि सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला तर चांगल्या प्रकारे कार्यक्रम होऊ शकतो आणि दोडामार्गचा कार्यक्रम हा तेजस्वी कार्यक्रम होऊ शकतो. त्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया असं ते म्हणाले. आणि त्यामुळे मी त्यांना सांगितलं की आणखी देणगीदार हे ते शोधण्यापेक्षा आपण काय ते करूया, तुम्ही पुढे चला आणि तुम्ही कार्यक्रमाची रूपरेषा वगैरे जे काही नियोजन आहे ते नियोजन योग्य पद्धतीने करा. कारण ह्याच्यामध्ये आमचे संदीप गवस आहेत, तुम्ही सगळे आहेत, प्रकाश गवस आहेत, त्याप्रमाणे शिरोडकर साहेब आहेत, बाकीचे सगळे आहेत. हे सगळ्यांनी याच्यात जर थोडंसं त्याच्यात जर लक्ष घातलं तर निश्चितच कार्यक्रम चांगल्या प्रकारे होऊ शकतो. कारण 100 वर्षे आता ह्या नाट्य चळवळीला झालेली आहे आणि 100 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती ह्याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. त्यावेळी कसल्याही प्रकारचं पाठबळ, कसल्याही प्रकारचं हे नसताना
त्यांनी अशा प्रकारची नाट्य चळवळ आहे ती त्यांनी रुजवली आणि तेवढ ठेवली आणि आज आपण त्याची फळं खात आहोत. पण तो आपल्याला जाणीव नाही आहे की बा ही नाट्य चळवळ कोणाच्या मार्फाने कशी निर्माण झाली आणि कशा प्रकारे तेवढ आहे, तशी कशा प्रकारे चालू आहे. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी लोकांना कळल्या पाहिजे. नाट्यकर्मी आहेत आणि जे काय प्रेक्षक वगैरे आहेत त्या सगळ्यांना कळायला पाहिजे, कारण कळल्याशिवाय काय त्यांना सांगता येत नाही. आता हे आमचे गोविंदराव माल आहे ते ऐतिहासिक नाटकामध्ये कशी भूमिका करायची तुम्ही बघितलेली आहे. अतिशय तेजस्वी भूमिका करायची आणि भरपूर अशा प्रमाणात त्यांनी त्याच्यामध्ये वेळाने पैसा खर्च केलेला आहे आणि अशा प्रकारची ही पात्र करणारी काम करणारी माणसं ही आपल्या धोरणावर तालुक्यामध्ये आणि आपल्या भागामध्ये आहेत आणि त्यांचा योग्य अशा प्रकारचा सन्मान आणि सत्कार आपण केला पाहिजे. तर तो कसा करणार, त्याला व्यासपीठ पाहिजे. व्यासपीठामध्ये कार्यक्रम झाल्यानंतर हे सगळं आपण करू शकतो. तर अशा प्रकारचा हा सगळं नियोजन करणे हेतू आहे. ही नाट्य चळवळ जी आहे ना ती काय आता आम्ही काय हे करत नाही, 100 वर्ष आली म्हणून त्याची सगळ्यांची आठवण ठेवून आपण हा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम जरा चांगल्या प्रकारे करूया. अशा प्रकारची माझी सगळ्यांना विनंती आहे. याच्यामध्ये आपण सगळे पत्रकार आलेले आहेत, सगळे म्हणजे 3 जण आलेले आहेत. स्थितीमध्ये आणि ह्याच्यामध्ये बातम्यामध्ये कुठच्याही प्रकारच्या हात आकर्षा घेऊ नका आणि जास्तीत जास्त बातम्या ज्या असतील ह्या बातम्या संदीप गोस सांगतील, तुम्हाला दाजी आमचे सांगतील, आमचे सोनू गोस आमचे वकील साहेब आहेत, सगळी ज्येष्ठ माणसं आहेत. प्रकाश गोस तर आहेतच. प्रकाश गोस तुम्हाला सगळं सहकार्य करतात. त्यांचाच कार्यक्रम आहे आणि त्यांनी ठरवलं आहे. त्यांच्यावर जबाबदारी मोठी नाही तर ते कार्यक्रम ठरवते तिकडे कोल्हापूरला तसं मला सांगितलं आहे. त्याप्रमाणे मी तुम्हाला आर्थिक सहकार्य जे आहे ते करूया. पण हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि 100 वर्ष या कार्यक्रमाला झाली आहे. त्यामुळे जोरवाड तालुक्यामध्ये म्हणजे कर्नाटक गोवाच्या बॉर्डरला असलेल्या एक तालुक्यामध्ये हे काम होणं अतिशय गरजेचं आहे आणि इथून जर पेटवली आपण तर तिकडे मग सांजा आणि बाजा हे वगैरे सगळं तिकडे होऊ शकतं, मुंबई बंद होऊ शकतं. त्यावेळी आपण सगळ्यांनी नियोजन करा आणि सगळ्यांनी सहकार्य केलं आणि तुमच्या ज्या काय आमच्या चुका असतील त्या तुम्ही सांगायला पाहिजे. या असं करू नका, तसं करूया, तसं करू नका, तसं करूया. ह्याच्यामध्ये कसं आहे तुमचं मार्गदर्शन अतिशय महत्त्वाचं आहे. आम्ही म्हणतो तेच करा असं आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहकार्य करा. अशा प्रकारची माझी नम्र विनंती आहे. जे काय असेल ते आम्ही आमच्या पद्धतीने मला सहकार्य करू अशा प्रकारची मी या ठिकाणी पाहिजे. मी नाट्य दिग्दर्शक आणि नाट्य कलाकार गोविंद महाले 53 वर्ष मी नाट्य क्षेत्रामध्ये काम करीत आहे. माझ्या आयुष्यात मी अनेक दर्जेदार नाटकं सामाजिक, पौराणिक, ऐतिहासिक याच्यात महत्त्वाच्या भूमिका केलेल्या आहेत. साधारणपणे 200-250 नाटकामध्ये मी काम केलेलं आहे आणि त्याच्यात महत्त्वाच्या भूमिका केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर गोवा आणि आपला दोडामार्ग भाग याच्यातले जे कलाकार होते आर्थिकदृष्ट्या सबळ नसलेले या सर्वांना यांचं मार्गदर्शन करून आज बऱ्याचशा भागात अशा प्रकारचे नाट्य कलाकार निर्माण केलेले आहे. भविष्यात आज 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळे प्रकाश गवस यांनी ही संकल्पना तयार केली. सुरेश भाई आमचे लोकनेते आहेत आणि त्यांनी प्रत्येक राजकारण असू द्या इतर कुठलीही गोष्ट असू द्या त्याच्यासाठी त्यांनी नियमित आर्थिक पाठबळ दिलेलं आहे. अनेक नेते लोक आहेत पण अशा प्रकारच्या प्रत्येक चळवळीला योगदान देणारे पैशाचं योगदान देणारे नेते कमी आहेत आणि हे वेळोवेळी मी सांगत आलेलो आहे की सुरेश भाई हे आमचे दोडामार्ग तालुक्याचे सर्व दृष्टिकोनातले लोकनेते आहेत. त्यांच्याच आर्थिक पाठबळामुळे आज ही संकल्पना पूर्णावस्थेत जाणार आहे. आज थोड्याशा अवधीत प्रकाश गवस यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. खेड्यापाड्यात असंख्य नाट्य कलाकार आहेत, त्यांच्यापर्यंत हे निमंत्रण पोचलेलं नाही. या माध्यमातून आज पोचत असताना सगळ्या नाट्य कलाकारांनी लहान भूमिका करू द्या किंवा मोठी भूमिका करू द्या सगळ्यांनी हेच निमंत्रण समजून उद्या हा जो आपण कार्यक्रम करणार आहोत त्या कार्यक्रमात स्वतः म्हणून आपली ही चळवळ आहे या दृष्टिकोनातून सहभागी होऊन तो कार्यक्रम जास्ती यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
आज आमच्याकडे या ठिकाणी माझ्यापासून बाजूला बसलेले नवोदित दिग्गज नाट्य कलाकार सोनू गवळ, रोहित शिरोडकर, अनुभवी नाट्य दिग्दर्शक संदीप गवळ हे सगळेजण उपस्थित आहेत. प्राथमिकदृष्ट्या आम्ही आज या ठिकाणी ही संकल्पना मांडत आहोत. भविष्यात 10-12 तारीखपर्यंत हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होऊन सहकार्य करावं ही नम्र विनंती. सर्वप्रथम मी सुरेशभाईंना खूप खूप धन्यवाद देतो. प्रकाश गवळ साहेब यांनी याचं एक वेगळी ठिणगी या दोडामार्ग तालुक्यामध्ये पेटते आहे. कारण मला बालपणापासून माझ्यावरती नाट्यसंस्कार झालेले आहेत. आता जरी माझ्या संस्थेने इथे शाळा मृत्यूचे 50 पर्यंत यशस्वी केले, पुण्या मुंबईपर्यंत आपली संस्था पोचली, तरीसुद्धा ह्या नाट्य चळवळीमध्ये माझे वडील माझ्या आजूबाजूच्या गावामध्ये ही नाट्य चळवळ सुरू असताना उत्सव रंगभूमी ही टिकली पाहिजे. कारण वर्षा उसगावकर सारखी जी कलाकार आहे ही या उत्सव रंगभूमीतनं पुढे गेलेली आहे. सचिन बेळगावकर असतील, उत्सव रंगभूमीतनं पुढे गेलेले आहेत. म्हणजेच ही उत्सव रंगभूमी टिकली पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आणि आताच काल मी गॅदरिंग केलं तर मुलांना आता सगळं रेडीमेड लागतं. डिजिटल युगामध्ये डायलॉग बोलण्याची त्यांच्यामध्ये कुवत नसते. ते म्हणतात की डायलॉग आम्हाला हे द्या आणि आम्ही मग ती ॲक्टिंग करतो. हा जो प्रकार आहे तर ह्याच्या सगळ्याचं मूळ नाटक आहे. मुळामध्ये डायलॉग बोलण्याची तुमच्यामध्ये जे स्टेज धारिष्ट्य असतं हे सगळं येण्यासाठी नाट्य चळवळ उभी राहणं फार गरजेचे आहे. आणि येणाऱ्या पिढीसाठी फार मोठी कामगिरी दोडामार्ग तालुका करतोय. आणि या नाट्य संमेलनाचे जे आयोजन आहे खरोखर एक उल्लेखनीय अशी कामगिरी या ठिकाणी होते असं मला वाटतं. आज प्रकाश गवळ यांची संकल्पना अगदी आजच्या घडीला तरी साजेशी आहे. कारण कलाकार हा नेहमीच त्याचा मागासलेपणा दिसतो. त्याला जरी तो उत्कृष्ट कलाकार असला तरी त्याला चान्स मिळत नाही. त्याचं उदाहरण जर सर्व द्यायचं असेल, आम्ही जेव्हा दशावतारी कला स्पर्धा घेतल्या, नाट्य स्पर्धा घेतल्या, त्यावेळेला आम्हाला अभिमानाची गोष्ट की मांगेलीसारख्या खेड्यातून 2-3 तिथल्या संस्था आल्या आणि इतकी उत्कृष्ट नाटकं त्यांनी सादर केली. तर त्यांना व्यासपीठ पाहिजे होतं आणि त्यांनी उलट आम्हाला धन्यवाद दिले, त्यांनी आम्हाला व्यासपीठ मिळवून दिलं. आज आपण ही चळवळ करतो. ह्याच्यामध्ये नुसती एक आम्ही उद्या नाट्य संमेलन घेतलं म्हणून त्याची गरज भागणार नाही. तर या नाट्य संमेलनात आपण असा एक निर्धार केला पाहिजे की जो कोण शोषित कलाकार आहे, मागासलेला कलाकार आहे आणि त्या प्रत्येक कलाकाराच्या अंकी गुण आपण हेरून जर त्याला आपण थोडंसं सहाय्य केलं तर आपण ही उद्या जे आपण संमेलन घेणार आहोत त्याचा आपल्याला श्रेय मिळेल. आपण मगाशी एक प्रश्न विचारला की अनुभव काय आहे, म्हणजे आमच्या नाट्य शिकतात. एखादं काम करत असताना आज आमच्या ह्या चळवळीला आमच्या सुरेशभाईंनी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आम्ही काम करत असताना अगदी जीव तोडूनच काम करणार, त्याच्यात काय हे नाही. कारण कुठेही आम्हाला अडचण नाही, फक्त आम्ही कामच करायचं आहे. माझा एक अनुभव म्हणून तुम्हाला सांगतो. आम्ही जी दशावतारी कला नाट्य स्पर्धा घेतलेली त्याच्यात मी एक पाहुणा आणला आणि पाहुण्याने आवेशात आपल्या भाषणाच्या आवेशात सांगितलं शिरोडकरांनी हे चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांनी ह्याच्या पुढे म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या शेवटच्या क्षणी, कारण 3-4 दिवस कार्यक्रम चालू होता, शेवटच्या क्षणी त्यांनी 25 कलाकारांचा, जिल्ह्यातील 25 कलाकारांचा सत्कार केला. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो त्यांचं ऐकून मी कणकवलीच्या ते दादाराण्यांपर्यंत मोटरसायकलने पोहोचलो. एक बुजुर्ग कलाकार म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचलो, सगळं केलं, सगळे आले, कलाकार आले. पण तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे माझ्यावर जबाबदारी असल्या कारणाने, कारण त्यांना शाल आणि श्रीपाठी आम्ही द्यायला पाहिजे. तर परिस्थिती अशी, मी ज्या माणसाने हे सुचवलं होतं त्या माणसाकडे गेलो आणि म्हटलं, भाई नो असं असं आहे, हे बघा 25 कलाकार मी निवडून काढलेले आहेत. आणि त्या माणसाने मला काय उत्तर द्यावं, शिरोडकर मी तू काव्यान तुका अशा सांगूनच नाही, ह्यात कार्यक्रमात ते कर
आपले केन्ना तरी भविष्यात करूया म्हणून सांगले. आता तुम्ही मला काय सांगा, मी 25 कलाकारांना या व्यासपीठावर बोलवलंय आणि त्याने जर असं सांगितलं तर मी काय करू शकतो. अर्थात आमची माणसं चांगली होती. आम्हाला त्यावेळी ज्यावेळी आम्ही ही गोष्ट सांगितल्याबरोबर एका दिवसात आम्हाला त्याच वेळेला इथं साई संस्थान आहे, त्या साई संस्थानने 17 शाली मला दिले एकाच वेळेला, आणि तुला नारळ बाईतून आणखी 2 पोती घेऊन जाऊन सांग. म्हणजे हे अनुभव मी का सांगतो की काम करत असताना ह्या अडचणी मोठ्या असतात. आज आमच्या मागे बहिणीसारखं पाठबळ असल्या कारणाने आम्हाला ही चिंता नाही, कारण आम्ही त्या संमेलनात आणखी वेगळं काहीतरी केलं असतं पण माझी सगळी ताकद त्या ठिकाणी खर्च झाली. हे असं न होता जर हा अनुभव म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी काम करत असताना हे अनुभव येतात. दुसरी गोष्ट अनुभव येतो काम करत असताना, हा त्यांना खायला मिळतात म्हणून ते करतात. जर नाट्य चालून उभी राहायला पाहिजे तर त्याच्यासाठी स्त्री कलाकारांची अत्यंत गरज असते. आणि जर आपण आज नाट्य संमेलन करतोय, सत्कार करतोय, सगळं ठीक आहे, पण स्त्री कलाकार निर्माण करणं ही अत्यंत गरज आहे. कारण आज स्त्री कलाकारासाठी 15 ते 20,000 रुपये मोजावे लागतात चांगलं नाटक असतं तर, आणि त्यासाठी मोठी अडचण निर्माण होते. म्हणून आपल्याच वाड्यावरील किंवा आपल्या संस्थेतील कोणी काम केलं तर ते अगदी योग्य होईल. कारण मी तसा एक प्रयत्न केला त्या ठिकाणी. 2 वर्ष झाली, 1 वर्ष झाले, आता त्याचे 6-7 प्रयोगही झाले की आमच्याच वाड्यावरील 1-2 स्त्री पात्र आम्ही घेतली आणि ते नाटक केलं. संगीत नाटक होतं आणि ते चालू आहे. तर हे जर पाठबळ मिळालं आणि स्त्री पात्राला जर आपण कुठेतरी मान्यता दिली आणि चांगल्या तऱ्हेने त्याला जर सहकार्य केलं तर ही एक आज अत्यंत गरजेची आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. 10वीच्या परीक्षेसाठी केंद्रापासून दूर अंतरावर असलेल्या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना वेळेत पोहोचण्याकरिता धावपळ करावी लागते. काही वेळा एसटी किंवा गाडी न मिळाल्यास तारांबळ उडते. असं होऊ नये म्हणून सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या 3ही तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवलाय. 10वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी स्वीकारण्यात आली आहे. सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या 3ही तालुक्यातील विविध शाळांमध्ये हा स्तुत्य उपक्रम राबवलाय. यात माध्यमिक विद्यालय सोनावल, श्री नवदुर्ग माध्यमिक विद्यालय, आई श्री शांता दुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे, माध्यमिक विद्यालय मांगेली या दोडामार्ग तालुक्यातील शाळांमध्ये, तसेच वेंगुर्ला तालुक्यातील अण्णासाहेब देसाई विद्यामंदिर परुळे, काकासाहेब चमणकर हायस्कूल आडेली, डॉक्टर राधो खानोलकर हायस्कूल मठ आणि अणसूर पाल हायस्कूल, श्री शिवाजी हायस्कूल तुळस, न्यू इंग्लिश स्कूल मातोंड या शाळांतील विद्यार्थ्यांना 10वीच्या परीक्षेसाठी वाहन व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. तसेच सावंतवाडी तालुक्यातील रवळनाथ विद्यामंदिर ओटवणे, न्यू इंग्लिश स्कूल चौकूळ, माध्यमिक विद्यालय माडखोल, पावणाई विद्यामंदिर शिरशिंगे, कैलासवासी बाबूराव पाटेकर माध्यमिक विद्यालय दाणोली, श्री शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय असनिये, न्यू इंग्लिश स्कूल कलंबिस्त, विद्याविहार इंग्लिश स्कूल आरोस, पंचक्रोशी विद्याविहार हायस्कूल आरोस या शाळांमध्ये अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी वाहन व्यवस्था करून देण्यात आली आहे. 10वीच्या विद्यार्थ्यांना पेपर लिहिण्यासाठी पेन बक्षीस देत त्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या. आणि सर, अर्चनाताईंचं आम्ही स्वागत करतोय आणि अर्चनाताईने हा जो उपक्रम राबवला हा कुठेतरी पालकांच्या खिशाला चणचण भासू नये किंवा व्यवस्थितरित्या कुठच्याही धोक्याशिवाय व्यवस्थितरित्या केंद्रावर मुलं पोहोचावीत ह्या दृष्टिकोनातून केलेला उपक्रम, त्याबद्दल आम्ही मॅडमचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडे 10वीच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत. SSC बोर्डाची परीक्षा ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातला एक महत्वाचा टप्पा असतो आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये अशी परिस्थिती आहे की बऱ्याच ठिकाणी ST नाही आहेत, ST आहेत पण वेळेवर येत नाहीत आणि काही पालकांची आर्थिक परिस्थिती पण अडचणीची आहे, महागाई वाढलेली आहे. अशा वेळेला कसा हा सगळा खर्च करणार? त्यामुळे आम्ही अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून जिथे जिथे ग्रामीण भागामध्ये मुलांना सेंटरला जाण्यासाठी
परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी मोफत गाडीची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे सेंटरवरनं 10 दिवस नेणे आणि आणणे हे आम्ही काम करतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक चांगलं वातावरण पण वाटलंय आणि सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो. आणि बरेच मान्यवर मंडळी, संस्थेचे अध्यक्ष असतील, सगळे शिक्षक आणि सगळे ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने मुलांना शुभेच्छा द्यायला इथे आलेले. त्यामुळे आता आम्ही सगळेजण मुलांना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या पुढच्या परीक्षेसाठी, पूर्ण वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि नक्कीच हे आमचे कोकणचं भविष्य, आजची ही मुलं आहेत आणि त्यांना कुठेतरी पाठबळ देणं, प्रोत्साहन देणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि या भावनेतून आम्ही आज हा उपक्रम करतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. विकसित भारत अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला यश मिळो असं साकडं मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी आंगणेवाडी इथं भराडी देवीचं दर्शन घेतल्यानंतर व्यक्त केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपा 400 पार करणार, तसेच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा विजय होणार, खासदार विनायक राऊत यांचा पराभव होणार असल्याचं भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी सांगितलंय. भराडी देवीच्या दर्शनाला दरवर्षी मी येतो. या ठिकाणी कुठलाही राजकीय अभिनिवेश, राजकीय जोडे हे बाहेर काढूनच आम्ही त्या ठिकाणी येतो. नतमस्तक होत असतो श्रद्धेने आणि स्वाभाविकता आपल्यापेक्षा दुसऱ्यासाठी मागितलं तर ते चांगलं असतं, बरं असतं, ते फळतं, ही भावनाच सगळ्यांची आहे. आणि म्हणून 140 कोटी भारतीयांनी जे विकसित भारताचं स्वप्न वर्षानुवर्ष पाहिलं आहे ते माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात त्याला यश मिळो अशा पद्धतीची मनोकामना मनात जरूर आहे. 300 पार की घोषणा मोदींनी दिली आहे. तर पार ही घोषणा भारतीय जनता पार्टी घेऊन चालली आहे आणि महायुतीमध्ये NDAमध्ये 400 पार या स्वप्नाला पूर्ण करण्याची ताकद जनतेच्या आशीर्वादातच आहे. आणि म्हणून जनकल्याणाच्या कामामध्ये आम्ही माननीय मोदीजींच्या नेतृत्वात सातत्याने काम करत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो. रत्नागिरी सिंधुदुर्ग महायुती जिंकेल, विनायक राऊत पराभूत होतील. तुमच्याकडनं उमेदवार कोण असेल? महायुती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र. शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे विराजमान होऊ दे असं साकडं श्री भराडी देवीला घातलंय असं आमदार वैभव नाईक यांनी आंगणेवाडीत पत्रकारांशी बोलताना सांगितलं. शक्तिस्थान असलेल्या आणि भक्तिस्थान असलेल्या आई भराडीच्या वार्षिक चित्रोत्सवाला आज मने भावे आई भराडीची सेवा केली आणि
खरं तर आई भराडीने गेले 15 वर्षात जे आम्ही मागितलं ते आम्हाला दिलेलं आहे आणि तिचा आशीर्वाद आमच्यावर माझ्यावर कायमच आहे आणि याही पुढच्या काळात राहावा अशी या ठिकाणी इच्छा आई भराडीकडे केलेली आहे। त्याचबरोबर आणि महाराष्ट्राच्या जनतेला ऐश्वर या ठिकाणी ते अशी या ठिकाणी प्रार्थना केली आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे असावे अशी पण या ठिकाणी आई भराडीकडे इच्छा व्यक्त केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। श्री भराडी देवी नेहमीच आपल्या पाठीशी राहिली आहे, यापुढेही भराडी देवीचा आशीर्वाद आपल्याच पाठीशी राहील असा विश्वास आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलाय। भराडी देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर वैभव नाईक काय म्हणाले पाहूयात। यात्रेप्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्राच्या विविध भागात आलेले सर्व भक्तजन आणि आंगणेवाडी ग्रामस्थ, खरं तर आपल्याला सर्वांना या जत्रोत्सवाच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो। अत्यंत चांगलं नियोजन आग्नेय कुटुंबीय दरवर्षी करत असतात आणि अत्यंत चांगलं नियोजन यावर्षी सुद्धा आग्नेय कुटुंबियांनी केलेलं आहे। आज लाखो भाविक महाराष्ट्राच्या विविध भागात या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत। मी आई भराडीकडे महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांना आणि या मतदारसंघातील आणि या जिल्ह्यातील नागरिकांना आई भराडी चांगलं आयुष्य, आरोग्य आणि ऐश्वर्य देव अशी प्रार्थना आई भराडीकडे करते। मी स्वतः जे आई भराडीकडे मागितले ते मला आई भराडीने दिलेलं आहे आणि निश्चितपणे आई भराडीचा आशीर्वाद याही पुढच्या काळामध्ये माझ्यावर असेल अशी मला मनोभावे माझी इच्छा आहे। 15 दिवसापूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे सुद्धा आई भराडीचं दर्शन घेऊन घेतलेलं आहे आणि त्यांनी पण आपल्याला सर्वांना त्यांच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत। आपण माझा सन्मान केला त्याबद्दल आग्नेय कुटुंबियांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। माननीय श्री उमेश प्रभाकर गोलतकर साहेब यांची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन। शुभेच्छुक आशिष हडकर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची यशस्वी वाटचाल सुरू आहे। अब की बार 400 पार याला यश येवो असं साकडं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी भराडी देवीला घातलंय। भराडी देवीचं दर्शन घेतलं, अतिशय चांगलं झालं। संयोजक आणि सर्व आंगण्यांनी मला दर्शन चांगलं करण्यासाठी जे आयोजन केलं मी त्याचं ऋणी आहे। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज सकाळी येऊन गेले, त्यांनी दर्शन घेतलं, त्यांना दीर्घ आयुष्य उत्तम आरोग्याबरोबर त्यांचा कारभार मुख्यमंत्री यशस्वी हो आणि त्यासाठी माझ्या शुभेच्छा आणि भराडी देवीला प्रार्थना। बंधू भगिनींनो, मी अनेक वर्ष भराडी देवीला येतोय, आधी आलो भराडी देवीचं दर्शनाने। मी आतापर्यंत जी प्रगती केली, राष्ट्राला यश मिळवलं, तर या माझ्या भराडी देवीचं त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे, सहभाग आहे आणि म्हणूनच दरवर्षी न चुकता मी दर्शन घेतो। भराडी देवीला माझी प्रार्थना आहे की महाराष्ट्रात शिवसेना, शिंदे आणि पवार गटाची सत्ता आहे। येणाऱ्या निवडणुकीमध्ये परत सत्ता त्यांची येऊ द्या। त्याचप्रमाणे देशात लोकसभेची निवडणूक आहे,
लोकसभेची निवडणूक या महिन्यात आचारसंहिता आता लागेल 15 तारखेच्या दरम्यान. म्हणून मला सांगावंसं वाटतं, देवीला प्रार्थना करायची वाटते की आमच्या नरेंद्र मोदी पंतप्रधान भारत देशाचे, विकसित भारताचे पंतप्रधान, आत्मनिर्भर भारत करणारे पंतप्रधान मोदी साहेब यांना परत एकदा त्याला सत्तेची हातीक पूर्ण होऊया, हा तिसरा टर्म आहे आणि असं यश देवीने द्यावं. परत एकदा आमच्या 400 जाहीर केल्या पंतप्रधानांनी अबकी बार 400 ही अपेक्षा पूर्ण देवीने करावी अशी प्रार्थना करतो. इथे जमलेल्या आलेल्या भाविकांना देवीने दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि मनोकामना पूर्ण करून अशी प्रार्थना करतो. संयोजकांनी मला या ठिकाणी मान सन्मान आदर चांगलं दर्शन करून आलं त्याबद्दल धन्यवाद. आमचे मित्र निरंजन डावकरे आहेत, तेही दरवर्षी या ठिकाणी येतात, त्यांचे वडील यायचे. ही परंपरा आपल्या वडिलांची त्यांनाही शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य देवीने द्यावं अशी प्रार्थना करून मी आपल्या सर्वांची जगा घेतो. जय जय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. माननीय श्री उमेश प्रभाकर गोलतकर साहेब यांची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक आशिष हडकर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. लोकसभा उमेदवारीबाबत पक्ष निर्णय घेईल, मात्र उमेदवारी दिल्यास रेकॉर्ड ब्रेक विजय होईल असं थेट उत्तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आंगणेवाडी इथं बोलताना व्यक्त केलं. पाहूया. पक्षाने जाहीर केल्याशिवाय काही बोलत नाही. काय बोलणार लोकसभेच्या निवडणुकी संबंधी पक्ष जेव्हा जाहीर करेल माझी बोल तेव्हा मी पाठिंबा सांगेन. पक्षाला सांगण्याबद्दल पत्रकारांना सांगावं असं मला वाटतं. आज नको कुठली वाट पण चर्चा होता हे तुम्ही जर टीव्हीवर, चॅनलवर, प्रिंट मीडिया, माझी विनंती एवढीच आहे, समजा पक्षाने असं काय केलं, आता जशी प्रसिद्धी देतात रेकॉर्ड छोट्या छोट्या बातम्या, ब्रेकिंग न्यूज देतात ना, ते देऊ नका. दादा रेकॉर्ड ब्रेक करून लोकसभेमध्ये संधी मिळाली तर सगळीकडे रेकॉर्ड ब्रेकच करतो. आता काही बोलतायत ना असं करून पण संपला तुम्ही काय आले ना. आता ते खासदार असतील, काही जिल्ह्यात आमदार असतील, जेवढे जिल्ह्यात त्यांचं काही खरं नाही. अजून आम्ही सुरू झालो ना पुन्हा पत्रकार ते आमचे केसर तर नाही, पत्रकार केसर त्या विधान किंवा मुख्यमंत्री त्या बोलण्याचा सहमत आहे माझा प्रश्न काम करतो. माझे पण सांगितलं आपल्याला आमचं लक्ष तिकडे आहे. बाकी काय कुठल्या अशा प्रकारच्या वक्तव्याला आज तरी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. माननीय श्री उमेश प्रभाकर गोलतकर साहेब यांची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक आशिष हडकर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड प्रायोजित आणि कॅमलिन श्रीराम बोरवेल सह प्रायोजित गणेश सजावट स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. या स्पर्धेच्या विजेत्यांचा कोकण 7 लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या शानदार सोहळ्यात सन्मान करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रायोजित कॅमलिन
आणि श्रीराम बोरवेल सहप्रायोजित या स्पर्धेचं हे सलग 10वं वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. मागे गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर हे निकाल जाहीर झालेत. भोसले नॉलेज सिटी इथं कोकण 7 लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात स्पर्धेतील सर्व विजेत्यांना गौरविण्यात आलं. यावेळी सिंधुदुर्ग बँकेचे श्रीराम बोरवेल तसेच कॅमिलिनचे दिलीप खेवारी हे पदाधिकारी तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते त्यांना गौरविण्यात येत आहे आणि द्वितीय क्रमांक ज्यांनी मिळवलाय ते आहेत रुपेश मळेकर, वेंगुर्ला, कर्ली येथील. रोख रक्कम 7,777, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि कॅमलिन कडून भेटवस्तू. आता सन्मान होणार आहे तो म्हणजे द्वितीय क्रमांक प्राप्त रुपेश मळेकर, वेंगुर्ला, कर्ली यांना. द्वितीय क्रमांकाचे मानकरी रुपेश मळेकर, वेंगुर्ला, कर्ली येथील यांनी द्वितीय क्रमांक म्हणजेच रोख रक्कम 7,777, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक. आणि यानंतर आपण वळतोय या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाकडे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले माणगाव कुडाळ येथील आनंद मेस्त्री. बक्षिसाचं स्वरूप आहे रोख 11,111, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि कॅमलिनच्या वतीनं भेटवस्तू. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी आनंद मेस्त्री, माणगाव येथील आनंद मेस्त्री या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी सर्व मान्यवरांच्या हस्ते हे सन्मान चिन्ह, ही भेटवस्तू आणि हे बक्षीस स्वीकारतायत. त्याचबरोबर कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड प्रायोजित कॅमिलिन आणि श्रीराम बोरवेल सह प्रायोजित ही स्पर्धा होती. मी आमदार वैभव नाईक यांना विनंती करेन की या सर्व मान्यवरांच्या वतीनं त्यांनी शुभेच्छा द्याव्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकण 7 लाईव्हचा 10वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या सोहळ्यात भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत सावंत भोसले यांचा कोकण रत्न या मानाच्या पुरस्कारानं मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत सावंत भोसले यांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेत आजवर त्यांना समाजातील विविध संस्थांकडून गौरविण्यात आले. अल्पावधीत मोठ्या जिद्दीनं भोसले नॉलेज सिटी सारखी दर्जेदार शैक्षणिक संस्था उभारून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याचा मार्ग त्यांनी खुला करून दिलाय. त्यामुळे उच्च शिक्षणासाठी मुंबई, पुण्यासारख्या मेट्रो सिटीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्ह्यातच सक्षम पर्याय उपलब्ध करून दिलाय. दर्जेदार शिक्षण अन व्यवस्थापन यामुळे मुंबई, पुणे शहरातील विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी भोसले नॉलेज सिटीची वाट धरत असून आता बीकेसी हा महाराष्ट्र आणि गोव्यातला एक नामांकित एज्युकेशनल ब्रँड बनलाय. त्यांच्याच या कार्याची दखल घेऊन खास कोकण 7 लाईव्हनं त्यांना अतिशय मानाचा कोकण 7 लाईव्हचा कोकण रत्न पुरस्कार प्रदान केलाय. फोमेंतो मीडियाचे डायरेक्टर जो लुईस यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. अच्युत सावंत भोसले यांच्यासह भोसले नॉलेज सिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले यांनी नम्रतापूर्वक या पुरस्काराचा स्वीकार केला. यावेळी कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर आणि दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. माननीय श्री उमेश प्रभाकर गोलतकर साहेब यांची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक आशिष हडकर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. जय जय भराडी देवीच्या जयघोषात आंगणेवाडी नगरी भक्तिसागरात न्हाऊन निघाली. यात्रोत्सवाच्या निमित्तानं आंगणेवाडीत भाविकांचा जनसागर उसळला. पहाटे 3 वाजल्यापासून भाविकांसाठी दर्शन सुरू झालं. या यात्रोत्सवासाठी आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळ आणि जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या नियोजनामुळे यात्रा सुरळीत पार पडली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांसह दिग्गज नेते मंडळींनी श्री भराडी देवीचे दर्शन घेत आशीर्वाद घेतले. काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा.
आंगणेवाडी यात्रोत्सवासाठी लाखो भाविक आंगणेवाडीत दाखल झाले. पहाटे 3 वाजता श्री भराडी देवीच्या दर्शनाला सुरुवात झाली. रात्रीपासून भाविकांनी रांगा लावण्यास सुरुवात केली होती. या यात्रेसाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मुख्यमंत्र्यांसह अनेक राजकीय नेते मंडळी देवीच्या दर्शनाला येणार असल्यानं प्रशासकीय यंत्रणा अलर्ट झाली होती. जिल्हा प्रशासन यांच्याकडून भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी स्वतंत्र रांगांची व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस बंदोबस्तासाठी तैनात होते. सीसीटीव्ही आणि ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून यात्रोत्सवावर लक्ष ठेवलं जात होतं. आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या आरासनं मंदिर परिसर झळाळून गेला होता. सकाळी 9:30च्या सुमारास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आंगणेवाडीत आगमन झालं. यावेळी भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत केलं. मुख्यमंत्र्यांसोबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उद्योग मंत्री उदय सामंत, आमदार रवींद्र फाटक यांनीही भराडी देवीचं दर्शन घेतलं. तर केंद्रीय मंत्री नारायण राणे, नीलम राणे, माजी खासदार निलेश राणे, मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार आशिष शेलार, आमदार वैभव नाईक, खासदार विनायक राऊत, आमदार अनिल परब, खासदार मनोज कोटक, आमदार कालिदास कोळम, शिवसेना नेते किरण सामंत, माजी आमदार शिवराम दळवी, परशुराम उपरकर, मनसेचे अविनाश जाधव, अमित इब्रामपूरकर यांसह अनेक राजकीय नेत्यांनी श्री भराडी देवीचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले. सायंकाळी उशिरा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं आगमन झालं होतं. यावर्षी दिव्यांग बांधवांसाठी आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळानं रिक्षाची व्यवस्था केली होती. यात्रेच्या मालवण आणि कणकवली बस स्थानकावरून रिक्षानं थेट मंदिरापर्यंत आणण्यात आलं. तिथून व्हीलचेअरनं मंदिरापर्यंत नेण्यात आलं. आंगणेवाडी ग्रामस्थांनी याबाबत नियोजन केलं होतं. त्यामुळे दिव्यांग बांधवांना यावर्षी श्रीदेवी भराडी देवीचं सुलभ दर्शन झालं. या यात्रेच्या निमित्तानं विविध प्रकारची शेकडो दुकानं थाटण्यात आली. या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाली. या यात्रेत वीज वितरणची महत्वाची भूमिका होती. अनेक व्यावसायिक इथं व्यवसाय करण्यास येतात. त्यांना वीज पुरवठा देण्यासह आंगणेवाडी परिसरातील वीज पुरवठा सुरळीत ठेवणं हे मोठं आव्हान वीज वितरण समोर होतं. त्यासाठी वीज वितरणचे सर्व अधिकारी कर्मचारी अहोरात्र मेहनत घेत होते. यात्रा कालावधीत विनाखंडित वीज पुरवठा सुरळीत ठेवल्यानं वीज वितरणचं कौतुक होत आहे. आम्ही दरवर्षी दुकान लावतो. सगळं चांगलं असं वातावरण असतं आणि सगळं व्यवस्थित असतं सगळं. आणि बरेच भाविक इकडे येतात आणि दर्शन घेतात. तुमच्याकडे खरेदी देखील करतात. त्यामध्ये खरेदी विक्री सगळं करतात आणि व्यवस्थित धंदा होतो. देवीच्या चरणी काय साकडं करतात तुम्ही? देवीच्या चरणी सगळं म्हणतो सगळ्यांचं चांगलं होऊन दे, सगळ्यांचं भरभरा होऊन दे. पसरला दाही दिशाई तुझ्या ग कीर्तीचा, काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा. अंध पसरला दाही दिशाई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशाई तुझ्या ग कीर्तीचा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. कोकणामध्ये महत्वाची जत्रा असणारी आंगणेवाडी येथील भराडी देवीची जत्रा आणि या देवीच्या जत्रेसाठी लाखो भाविक आता हे या जत्रेच्या स्थळी आलेले आहेत. आपण म्हणजे कालपासून ही जत्रा सुरू झालेली आहे. काल रात्रीपासून सुरू झालेली आहे. आत्ता देखील लाखोचे भाविक येथे आलेले आहेत. आपण पाहतो की ही जे 10 ते 12 या रांगा आहेत या जत्रेसाठी आणि बहुसंख्य भाविक हे येत आहेत. दोन्ही बाजूला दुकानं आहेत थाटलेली आणि काही भाविक रात्रभर रांगेत राहून दर्शन घेऊन आता परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत. एकंदरीत सर्व जे ज्येष्ठ नागरिक असतील, युवा वर्ग असतील, महिला वर्ग असतील, हे सर्वच निघाले आहेत. काय वाटलं जत्रेला आला? कसं वाटलं? बरं वाटलं. बरं वाटलं. कुठून आला तुम्ही? कणकवलीवरून आलोय. खूप भाविक आहेत हे जे आता. काका कुठून आला? जत्रेला आलात, कसं वाटलं? बरं, छान वाटलं. कधी रांगेत राहिलं? किती वेळाने दर्शन झालं? 1 तासाने दर्शन. 1 तासाने लवकर दर्शन झालं. काय वाटलं देवीच्या चरणी? एकदम मस्तपैकी मूर्ती बघून छान वाटलं आम्हाला. निश्चितच हे सर्व समाधानी भाविक आहेत, कारण मूर्ती बघून आपल्याला चांगलं वाटतं आणि भराडी देवी सर्वांनाच हे जे आहे ते चांगली. काका कुठून आला तुम्ही? गोळ. कसं वाटलं दर्शन घेतल्यावर? चांगलं वाटलं. चांगलं वाटलं. चांगला वाटलं. बरं वाटलं? होय होय, बरा वाटला. देवीकडे काय मागणं केलं? हा, माझ्या जीवाक बरा नाही, माका सुख दी. हो.
काही नाही तू मी गोळवणाच या आजी आहेत या गोळवून आलेल्या, त्यांनी सांगितलं देवीकडे साकडं घातलेलं आहे की आपल्याला बरं कर बरं ठेव असं सांगितलेलं आहे. खूप दोन्ही बाजूला ह्या सगळ्या बाजूला दोन्ही दुकानं आहेत, त्या बाजूला परत मोठ्या रांगा आहेत, मालवणवरून आहे, मसुरावरून आहे, वेगवेगळ्या VIP रांगा देखील आहेत. आणि मुख्यमंत्री येऊन गेले सकाळी, त्यानंतर मंत्री आहेत ते बरेच येत आहेत, पालकमंत्री देखील आता हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आणि खूप बहुसंख्य जे मंत्रिमंडळ आहे ते बहुसंख्य येऊन गेलेले आहे. आणि आतापर्यंत ही जत्रेची लाखो भाविक येथे दर्शन घेतल्याची नोंद आहे. त्यानंतर अजून ही जत्रा मोठ्या संख्येने सुरू आहे. सर्व कुठून आलेस तू? वेत्ते. कसं वाटलं त्याचं दर्शन घेतल्यानंतर? छान. चांगलं वाटलं. कुठून आला तुझा? सावंतवाडी वेत्ते. बरं वाटलं दर्शन घेतल्यानंतर? चांगलं. मागणं घातलं देवीकडे? सगळ्यांना सुखी ठेव. ठेव. काय म्हणता? म्हणजे आरोग्य चांगलं ठेव. सगळे जे भाविक आहेत ते आरोग्य चांगलं ठेव आणि समाधानी ठेव असं जे भाविक सांगतात. प्रत्येक जण हा देवीकडे चांगलं साकडं घालून हा येत आहे. आणि ही रांग आहे आणि जी जत्रा कशी भरलेली आहे ती दाखवतो आहोत. आणि दरवेळी येथे जे अंगणे कुटुंबियांच्या वतीने जे नियोजन करायचं ते खूप चांगलं असतं आणि त्यामुळेच ही जत्रा चांगल्या पद्धतीने आणि प्रशासन मुख्यतः प्रशासन देखील ह्या जत्रेचं नियोजन चांगलं करतं. कारण येथे येणारे ज्या भाविक आहेत त्यांच्या ज्या रांगा असतात त्यांची व्यवस्था असते ती देखील खूप चांगली होत असते. कुठून आलात तुम्ही? कसं वाटलं दर्शन घेतल्यानंतर? दर्शन मस्त वाटलं आम्हाला. आम्ही कणकवलीवरून आलो. इथे रांगत होता? रांगेत मी आल्या मला दर्शन झालं. अंगणे कुटुंबियांचे नियोजन करण्याचं कसं आहे? नियोजन त्यांचं उत्तम आहे एकदम. हे विश्वास नाही तसा मस्त नियोजन केलं. काका दर्शन घेतलं कसं वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं. नेहमी 25 वर्ष नेहमी येतो. 25 वर्ष. कुठून येता तुम्ही? भांडूप. मुंबईवरून येता? मुंबई भांडूप. देवीच्या चरणी काय साकडे घातले? मला काय सुखी ठेवाने केलं. इथे जे वातावरण आहे स्वच्छतागृह असेल इतर असेल कसं आहे वाटलं? व्यवस्थित चांगलं वाटलं. कुठून आलात? मी रामगड. हो हो खूप छान. देवीच्या चरणी काय साकडे घातले? देवीच्या चरणी सगळ्यांना सद्बुद्धी देतेच आहे पण त्याचा उपयोग करायला हे सुचू दे त्यांना. बाकी व्यवस्था वगैरे खूप छान आहे आणि यंदा दर्शन अगदी एकदम छान झालं. प्रश्नच नाही. अगदी 10 मिनिटात अगदी पटकन आल्या दर्शन झालं. खूप चांगलं नियोजन हे प्रशासनाकडून होतं आणि अंगणे कुटुंबियांकडून होतं. आणि देवीच्या चरणी प्रत्येक जणाने प्रत्येकाला आरोग्य सुखी समाधानी ठेव असंच प्रत्येकाला सांगितलेलं आहे. ही जत्रा आहे ती मोठ्या संख्येने इथे भरते. भाविक इथे मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून येतात त्यामुळे खूप मोठी जत्रा मानली जाते आणि त्यामुळे इथे उत्कृष्ट नियोजन असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. उमेश बुचडे, कोकण साथ लाईव्ह, मसुरे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साथ लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. आंगणेवाडीत उसळला भाविकांचा जनसागर. सीएम शिंदे, केंद्रीय मंत्री राणे यांची भराडी देवीच्या जत्रोत्सवाला उपस्थिती. आणि अच्युत सावंत भोसलेंचा कोकण साथ लाईव्हच्या कोकण रत्न पुरस्कारानं सन्मान. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साथ लाईव्ह. धन्यवाद.